नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन सिरीज चालू करणार आहोत, इंटरव्ह्यूज जॉब क्वेश्चन्स। तुम्हाला स्पेसिफिक जॉब मध्ये जे काही क्वेश्चन्स विचारणार आहेत किंवा विचारतील ते क्वेश्चन्स प्रॉब्लेम्स जे आहेत ते तुम्ही कशा पद्धतीने त्यांना आन्सर दिले पाहिजे। आता सी तुम्ही म्हणाल की ते जॉब इंटरव्ह्यू मध्ये कोणत्या लँग्वेज मध्ये तुम्हाला प्रश्न विचारतील। स्टार्टिंगला तर ते इंग्लिश मध्येच विचारतील। सो आपण काय करत आहोत, ही पूर्ण सिरीज जी आहे तर ती मी इंग्लिश लँग्वेज मध्ये शूट करत आहे, ही स्पेसिफिक तुमच्यासाठी। याच्यामध्ये तुम्ही पूर्ण इंटरव्ह्यूज क्वेश्चन्स, पूर्ण इंडस्ट्रीमध्ये कोणते क्वेश्चन्स विचारले जातात ते पूर्ण क्वेश्चनचं शॉर्ट आउट मी तुम्हाला या सिरीज मध्ये देणार आहे। सो मित्रांनो, आपण फर्स्टली ते कोणते क्वेश्चन्स आहेत जे पर डेला मी तुम्हाला एक क्वेश्चन्स विचारणार आहे आणि त्या क्वेश्चनचं मी आन्सरही तुम्हाला त्याच व्हिडिओ मध्ये मिळेल। So today's question is, what is Adobe Photoshop? Adobe Photoshop is software that is extensively used for raster image editing, graphic design and digital art. It makes use of layering to allow for depth and flexibility in the design and editing process, as well as provide powerful editing tools that when combined, are capable of just about anything. It was created by brothers Thomas and John Knoll in 1988. In 1989, John sold the program to Adobe Systems, which marketed it as Photoshop. Since then, the program has become the de facto industry standard for raster graphics editing. सो तुम्हाला जर बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत फोटोशॉप जर शिकायचं असेल तर तुम्ही आपल्या पिक अँड डॅडी यूट्यूब चॅनल वरती बेसिक टू ॲडव्हान्स पर्यंत फोटोशॉप जे आहे ते तुम्ही शिकू शकता। सिंपल तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक प्लेलिस्ट मी बनवलेली आहे, फोटोशॉप मास्टर कोर्स म्हणून। त्या प्लेलिस्ट तुम्हाला बघायच्या, त्या प्लेलिस्ट मधील पूर्ण व्हिडिओज तुम्हाला बघायचे आणि लर्न इट। थँक्यू गाइज, थँक्स फॉर वॉचिंग, थँक्यू।